कडकनाथ कोंबडी दिव्याच फार्म हाऊसवर आज आपण कडकनाथ कोंबडीची मटण आपण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर आपण गरम पाण्यातनं त्याची पिसं काढून त्याला स्वच्छ केलं आहे. म्हणजे गावाकडे जे बनवतात ते पिसं गरम पाण्यातनं काढून, कारण त्याच्या स्किनमध्ये ऑइल असतं, चरबी असते आणि त्याची ती एक अप्रतिम चव येते. आणि कडकनाथ कोंबडी ही अशी दिसते. आता हिला आपण साफ करणार आहोत. त्याला पहिलं चुलीवरती मस्त शिजवून घेणार आहोत. हवा सुटली आहे. अर्धा चमचा हळद, मीठ जास्त नाही, फक्त अर्धा चमचा, आणि हे मिक्स करून आपण छान चुलीवर शिजवून घेणार. मस्त निसर्गरम्य वातावरण, दिव्याच फार्म हाऊस. आपली चूल रेडी होते आहे तोपर्यंत. पपई, केळीचा घड कुठे ठेवला? आत नेला. चुलीवर आपण टोप ठेवला आहे. छान तापला की ऑइल, ठेचलेला लसूण, एक कांदा फक्त घालणार आहे, बाकी काही नाही. आणि मटण मस्त चुलीवर शिजवून घेणार आहे. कडकनाथ शिजायला थोडा वेळ लागतो. दोन ते 3 चमचे ऑइल. लसूण जरा छान तडतडू दे. पाणी घालून ठेवलं तर बरं होईल. तर आपण नुसतं हळद आणि मीठ लावलं आहे आणि तेलामध्ये छान परतून वरती ताटली किंवा वाडगं ठेवणार, त्याच्यात पाणी ठेवणार आणि त्याला वाफेवर आपण नुसतं शिजवून घेणार आहे. आपण पाणी घालणार नाही आहोत शिजवण्यासाठी, कोरडं शिजवून घेणार आहे, म्हणजे त्याची ती चव त्याच्यामध्ये प्रॉपर उतरेल. कडकनाथचं मटण थोडंसं काळसर असतं, रंग काळपट. आता आपण त्याला परतून घेऊया. तर आपलं परतून छान झालंय. हे वाडगं ठेवलं, त्याच्यात पाणी, आणि आता चुलीवरती ते छान आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास शिजवून घेणार आहे. कडकनाथ कोंबडी आपण शिजवून घेतली आहे चुलीवर. मी अर्धी काढून ठेवली आणि अर्धी आपण बनवणार आहोत, कारण आम्ही 2च माणसं आहोत आणि ही जास्त होईल. ही साधारण 2-3 दिवस पुरेल एवढी आहे. वाटण, मालवणी वाटण, व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, तरी पण दाखवते. ह्याच्यात मी गरम मसाले काही वापरत नाही, घरगुती गरम मसाला पावडर टाकत आहे, ज्याचा मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. लिंक शेअर करते वाटणाची आणि गरम मसाल्याची पण. वाटणाची जी लिंक शेअर करणार आहे त्याच्यात मी खडे मसाले सगळे घालून वाटण केलेलं आहे, पण तरीसुद्धा मी दोन्ही लिंक शेअर करते. आता एक अख्खा मोठा कांदा, अख्खा एक लसूण कांदा, 1 इंच आलं, थोडी कोथिंबीर, सुके खोबरे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी ओले खोबरे. आता हे छान असं परतून घेणार आहे. मालवणी मसाला 1.5 चमचा घेतला आहे. फोडणीसाठी कोथिंबीर आणि कांदा आणि गरम मसाला. आता दाखवते. मटण मी हळद लावून मस्त चुलीवरती शिजवून आणलं आहे. आणि कडकनाथ शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे चुलीवर रटरट राहून शिजवलं ना की छान असं ते शिजतं. नाहीतर मग घरी कुकरमध्ये त्याला शिट्ट्या माराव्या लागतात. साधारण 1.5 किलोचा कोंबडा होता आणि जेवढा तो मोठा असेल 2.5-3 किलो, तेवढा तो शिजायला म्हणजे शिजायला जास्त वेळ घेतो. तर चला, तर पहिला आपण वाटण भाजून घेऊया. ऑइल साधारण 2 चमचे. मोठ्या गॅसवर कांदा आणि लसूण पहिलं परतून घेणार आहोत. मीठ वाटणामध्ये, म्हणजे कांदा मऊ आणि गुलाबी होतो आणि कांद्याला चव येते. लाल होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. कांदा आणि लसूण, नंतर आपण आलं टाकू. कांदा चांगला लाल झाला आहे. आलं आणि थोडी कोथिंबीर. ओले खोबरे पहिले भाजून घेणार आपण, नंतर सुके खोबरे लास्टला.
हे सगळं वाटण आहे ना चांगलं लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुके खोबरे तर हे छान परतून वाटून घ्यायचं आहे थंड झाल्यावर. मालवणी वाटणाचा व्हिडिओ आहे हा. गरम मसाला आपण फोडणीत घालूया. कांदा परतताना कांदा आपण तुपामध्ये परतणार आहोत. कडकनाथचं चिकन जरा गावठी सारखंच असतं, गरम असतं, थोडंसं खाण्यामध्ये गरम पडू शकतं, म्हणून तुपात फोडणी नॉनव्हेजला दिली ना चव पण छान लागते आणि नॉनव्हेज गरम लागत नाही. नॉनव्हेजमध्ये म्हणजे स्पेशली गावठी कोंबडी आणि कडकनाथ वगैरे असेल तर. हे आपण वाटून घेऊया थंड झाल्यावर. तूप 2 चमचे, 2 ते 3 चमचे. ॲक्च्युली कडकनाथ कोंबडीला ना चरबी असते आणि त्या चरबीचं तेल सुटतं, त्यामुळे जास्त तेल किंवा तूप वापरू नका. तर त्याच्यामध्ये आपण तेजपत्त्याचं हिरवं झाडाचं काढलेलं पान टाकते आहे. आता मी कांदा, एकीकडे कांदा लाल होईपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. वाटण आपलं वाटून झालं, कांदा पण गुलाबी झाला आहे. कांदा थोडा काळा करून घेतला कॅरेमल सारखं टेस्ट येण्यासाठी कांद्याला. आणि आता आपण त्याच्यामध्ये मालवणी मसाला साधारण 1 ते 1.5 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, कोथिंबीर, थोडं मीठ. वाटणात आपण ऑलरेडी मीठ टाकलंय त्यामुळे थोडं, आणि कडकनाथ शिजवताना पण आपण मीठ घातलं. आपलं कडकनाथ ही बघा, ही चरबी आहे म्हणून मी खूप कमी वापरली. ही मसाल्यात चांगली परतून घेऊया आणि गरम पाणी एकीकडे ठेवलं आहे ते मी घालणार आहे. थंड पाणी घातलं ना तर त्याची चव जाईल. वाटण घालून किती पातळ हवं त्याप्रमाणे. वाटण पण मी थोडं काढून ठेवलं आहे जास्त होईल म्हणून. आता ह्याच्यामध्ये ना पाय होते त्याचे पीस केलेत, वरची स्किन काढून. गावठी कोंबडी आणि कडकनाथचे पाय मस्त लागतात मटणात. मालवणी टिपिकल लोक त्यांना माहीत असेल ते घेतले जातात. गॅस मोठा करूया. वाटण मोठ्या गॅसवरती आपण परतून घेऊया. सगळं छान एकजीव करून घ्यायचं आणि मग आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर जे डब्यातनं आणलं ना त्या डब्यातनं थोडं मी गरम पाणी घोळून ते मिक्स करणार आहे. किती पातळ हवं त्याप्रमाणे. तुम्हाला सुकं ठेवायचं तर असंच ठेवा. एक 5 ते 10 मिनिटं त्याला छान शिजवून घ्या. मीठ नाही घालणार आहे, ऑलरेडी मी मीठ बऱ्यापैकी घातलेलं आहे. गरम पाणी मी डब्बा धुवून. तिखट मी थोडं कमी केलं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर अर्धा चमचा अजून तुम्ही मसाला ॲड करू शकता. त्याला चांगली उकळी येऊ दे. एक 5 ते 10 मिनिटं त्याला ऑलरेडी शिजलेलं आहे चिकन, पण त्या वाटणात चांगलं मुरून ते शिजलं पाहिजे, म्हणजे त्याची चव छान एकजीव होईल. जवळजवळ 10 मिनिटं नाही 15-20 मिनिटं मी छान असं ते बारीक गॅसवर शिजवून घेणार. मस्त 15 ते 20 मिनिटं चांगलं मी त्याला शिजवून घेतलंय. वरून कोथिंबीर, गार्निशिंग आणि तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा राईस बरोबर आस्वाद घ्या. कडकनाथ कोंबडी.